माझी जी शॉर्ट फिल्म आहे दंडो लायब्ररी, हे 2020 मध्ये घटना घडली होती महाराष्ट्रामध्येच गुलामगिरीची. काही कामगारांना म्हणजे मराठी चालेल चालेल 2020 मध्ये घटना घडली होती. काही न्यूज आल्या त्याच्या BBC ला वगैरे आल्या, ते वाचले आणि कुठेतरी वाटलं की असं 21व्या शतकात कसं घडू शकतो गुलामगिरीच्या घटना. मी शोधत होतो त्याच्यावर काय बनवायचं रिसर्चसाठी. मला महात्मा फुलेंच्या गुलामगिरीच्या काय सापडलं पण नाही त्यावेळेस, असं रिसर्चसाठी काय वाचायला त्या पद्धतीने. तर मग अशा त्यांचा जो ज्या पद्धतीने छळ वगैरे झाला मनुष्य पद्धतीने, मग ते त्यातलं मला असं प्रामाणिक होतं की हे त्यातलं काय राहिलं नाही पाहिजे आपल्याकडून. जेवढं पण काय घडलंय एक फिल्ममेकर म्हणून प्रामाणिकपणे मी रिसर्च केला. ओरिजिनल त्यातल्या कामगारांना भेटलो, त्यातल्या आमच्या SP सरांना भेटलो. सगळ्यांनी त्यांच्या पद्धतीने त्यांच्या बाजू सांगितल्या त्यात. मग मी ह्याच्यात एक फिल्ममेकर म्हणून त्या फिल्मला कशा पद्धतीने मला सिनेमॅटिक याला रूप देता येईल त्याचा मग ते आराखडे केला. मग बऱ्याच वेळा ड्राफ्ट लिहिले, स्टोरी बोर्ड केला आणि होता वेळेला एवढं मी प्रामाणिकपणे जे घडलं ते दाखवायचा प्रयत्न केला. लिबर त्यात 1 टाका पण घेतली.